पुढचा क्वेश्चन आता आपण बघू। नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? संप्रेरक म्हणजे एन्झाईम। ठीक आहे, तर नैसर्गिक प्रसूती म्हणजे काय की नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी कशा प्रकारचं संप्रेरक लागणार आहे शरीरामध्ये? तर पर्याय क्रमांक 1 ऑक्सिटॉसिन। तर हे याचा आन्सर आहे, म्हणजे ऑक्सिटॉसिन हे एन्झाईम लागणार आहे स्त्रियांमध्ये जर प्रसूती ही नैसर्गिक पद्धतीने व्हायची असेल तर। ठीक आहे, आता ऑक्सिटॉसिन म्हणजे नेमकं काय असतं, हे कुठून स्रावलं जातं? तर जी पिट्युटरी जी ग्रंथी आहे, पिट्युटरी जी ग्लँड आहे ना, तर त्यातून ही स्रवली जाते। ऑक्सिटॉसिन हे शरीरातल्या स्नायूंवरती क्रिया करतात आणि त्यांच्या आकुंचनासाठी म्हणून मदत करते। ठीक आहे, शरीरातले स्नायूंचं आकुंचन होण्यासाठी, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला माहिती असेल ना की स्त्रियांमध्ये प्रसूती दरम्यान आकुंचन आणि प्रसरण होणं, म्हणजे खास करून आकुंचन होणं हे खूप महत्त्वाचं असतं। युटेरस जो असतो त्यांचा, त्याचं आकुंचन होण्यासाठी या ग्रंथीमधून स्रवली जाणारी, म्हणजे पिट्युटरी ग्लँडमधून जी स्रवली जाणारी ऑक्सिटॉसिन जे आहे तर ते खूप महत्त्वाचं ठरणार। तर प्रसूती दरम्यान हे स्त्रियांमध्ये स्रवलं जातं। ठीक आहे, इव्हन डिलिव्हरी नंतर स्त्रियांना जे दूध फुटतं किंवा जे दूध ते लहान बाळाला देतात ना, तर त्याच्यासाठी सुद्धा ज्या स्तनग्रंथी आहेत तर त्याच्यामध्ये दूध स्रावलं जावं यासाठी सुद्धा ऑक्सिटॉसिन याची मदत घेतली जाते। ऑक्सिटॉसिन हे जे एन्झाईम आहे तर ते स्रवलं जातं आणि याच्यामुळेच मग प्रेग्नंट विमेनमध्ये, प्रेग्नंट महिलांमध्ये नंतर दूध सुद्धा येतं। ठीक आहे, तर हा घटक किती महत्त्वाचा आहे, हे एन्झाईम किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल। आता हे पिट्युटरी ग्लँड कुठे आहे बरं? तर ही एक अतिशय लहान ग्लँड आहे, म्हणजे ग्रंथी आहे, अतिशय लहान आहे आणि ती अंतःस्रावी ग्रंथी। अंतःस्रावी म्हणजे काय की ती शरीरातल्या आतल्या घटकांना काही ना काही हे देते, म्हणजे कमांड करत असते की ह्या इतर हार्मोन तुम्ही सिक्रेट करा। ही ग्रंथी म्हणजे एक मास्टर ग्रंथी म्हणून हिला आपण ओळखतो। पिट्युटरी ग्लँडला मास्टर ग्लँड म्हणून ओळखलं जातं आणि ही कुठं असते? तर ही मेंदूमध्ये असते। ही इतर शरीरातल्या ग्रंथींवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करते आणि म्हणून आपण हिला मास्टर ग्लँड म्हणून सुद्धा ओळखतो। ठीक आहे, म्हणजे इतर ग्रंथींनी कधी काय स्रावायचंय, कधी काय सिक्रेशन झालं पाहिजे, तर याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम पिट्युटरी ग्लँडच्या माध्यमातून केलं जातं। इतर जे एन्झाईम्स आहेत जसं की GH, TSH, GTH, तर हे सगळं स्रवण्याचं काम हे म्हणजे या सगळ्यांना कमांड देण्याचं काम हे पिट्युटरी ग्लँडच्या माध्यमातून केलं जातं। ठीक आहे, याच्यामध्ये दुसरा जो ऑप्शन आहे ना तो सुद्धा इंटरेस्टिंग आहे। हा जो व्हासोप्रेसिन जे आहे ना, व्हासोप्रेसिन हे एन्झाईम हे किडनीमध्ये काम करत असतं। ठीक आहे, आपल्या ज्या किडनी आहेत ना, पाणी आणि इलेक्ट्रोलाइट यांचं शोषण करण्याचं काम या व्हासोप्रेसिनच्या माध्यमातून केलं जातं आणि त्याच्यामुळं मग मूत्रातून पाण्याचं उत्सर्जन कमी होतं। ठीक आहे, म्हणजे लघवी वाटे पाणी कमी बाहेर फेकलं जातं, टाकाऊ पदार्थ जास्त बाहेर फेकले जातात। ठीक आहे, आणि यालाच ADH असं म्हटलं जातं, अँटी ड्युरेटिक हॉर्मोन। ठीक आहे, अँटी ड्युरेटिक हॉर्मोन, तर हे कशाला म्हटलं जातं? तर व्हासोप्रेसिनलाच। जे स्त्रवायचं आहे की नाही, म्हणजे त्याच्यावरती कमांड ही कुणाची आहे? अगेन पिट्युटरी ग्लँडचीच आहे। पिट्युटरी ग्लँड म्हणजे आपली जी ग्रंथी जी आहे तर तीच पूर्णपणे नियंत्रण ठेवते की ADH सुद्धा कधी स्रवणार आहे। ठीक आहे, तर अशा प्रकारे ग्रंथी महत्त्वाच्या आपल्या शरीरामधल्या आहेत। तर याच्याविषयीची जी काही बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन आपल्याला कामी पडेल ती आपण या क्वेश्चनच्या माध्यमातून बघितली आहे। तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे की या शॉर्ट लेक्चरच्या माध्यमातून एक तरी मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल। एक्झाममध्ये तुम्हाला 1-2 मार्क जास्त पडण्यासाठी नक्कीच हेल्प होईल। असेच इंटरेस्टिंग लेक्चर्स तुम्ही आमच्या विजन स्टडी ॲपच्या माध्यमातून बघू शकता। वेगवेगळे कोर्सेस उपलब्ध आहेत, ज्या कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी विजन 25 हा कुपन कोड यूज करून 25% सवलत तुम्ही 25 एप्रिल पूर्वी घेऊ शकता। तर भेटूत आपण विजन स्टडीच्या लेक्चर्सच्या माध्यमातून। जय हिंद, जय महाराष्ट्र।